आप्पा आपल्या शेतातून परत आले. परत येताना हरिबाबा त्यांना रस्त्यात भेटले. हरिबाबा हा त्याच्या बरोबरीचा सहमित्र होता. हरिबाबाला पहिली मुलगी झाली आणि आप्पांना पहिला मुलगा झाला. मुलीबद्दल आणि मुलांबद्दल ग्रामीण जीवनामध्ये, ग्रामीण भागामध्ये काय प्रथा परंपरा असतात हे सगळं या प्रसंगातून आपण पाहिलेलं आहे. मारुतीच्या देवळात आप्पा गेले. त्या देवळामध्ये सगळे वृद्ध मंडळी, लहान मुलं गप्पा करत होते. आप्पा देवळामध्ये थांबले नाही आणि सरळ घरी आले. घरी आल्याबरोबर मुकी जनावरे बांधली होती. आप्पाला पाहिल्याबरोबर ते प्रेमाने हंबरली आणि आप्पाने त्यांना म्हटलं, आलो रे माझ्या बाळांनो. आप्पा त्यांच्या जवळ गेले, त्यांना कुरवाळलं, गुंजारलं, भरपूर चारा टाकला. आणि ही किती शहाणी असतात मुकी जनावरं. माणसाची भाषा कशी समजते त्यांना, आणि त्यांचा स्पर्श त्यांना कळतो. आज मात्र आप्पांचा हा स्पर्श या मुक्या जनावरांना वेगळाच वाटायला लागला होता. नेहमीचा आप्पाचा हात आज त्यांना वेगळाच वाटल्यामुळे ही जनावरं त्या आप्पाचं शरीर जिभेने चाटू लागले. ज्या बैलांनी अपार कष्ट केली होती, ज्या गायीने भरभरून दूध दिलं होतं, आज हे बैल आणि गाय दुसऱ्याला आप्पा विकणार होते. या एका वेदनेने आप्पा अस्वस्थ झाले होते. काय करावं त्यांना कळत नव्हतं या सरत्या काळी. आणि अशा प्रकारे आप्पा फार चिंताग्रस्त होते. त्यांना सुचत नव्हतं. आप्पा घरी आले. आल्यानंतर एकदम त्यांनी कवाड उघडलं. सगळा घरामध्ये अंधार पसरलेला होता. कुठेतरी जमिनीवर पडावं असं त्यांच्या मनात आलं. त्यांनी अंथरूण पांघरलं, समई लावली आणि मंद प्रकाश पडला. ते सगळं उदासवानं घर, भिंतीचे सगळे पोपडे निघालेले, जमीन उकरलेली. जे आपाची पत्नी घर नीटनीटकं ठेवायची, लकलकीत ठेवायची, भांडी सजवून ठेवायची, आज मात्र अशा प्रकारचं त्यांचं घर नव्हतं. आज जिकडे तिकडे अस्तव्यस्त सगळं सामान पडलं होतं. हे वेडे बागडे घर आज धूळ खात पडलं होतं. भांडी एकदम त्या भांड्यावर माती पसरली होती. आणि आप्पा त्या ठिकाणी आले. आल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये गेले. कळशीतलं एका प्याल्यामध्ये पाणी घेतलं, पाणी प्याले आणि खांबा शेजारी अंथरूण टाकलं आणि त्याच्यावर त्यांनी अंग टाकलं. आणि ते विचार करू लागले की आता पुन्हा दगदग नाही, सकाळी उठून रानात जायची गरज नाही. आता त्या काळ्या आईचा, काळ्या मातीचा, त्या जमिनीचा आपला ऋणानुबंध संपला. जीवनामध्ये खूप अडचणी आल्या आप्पाला, इतके प्रसंग आले, परंतु आप्पांनी मात्र आपली कधी जमीन गहाण ठेवली नाही, कधी त्याच्यावर कर्ज काढले नाही. मग विकणे तर दूरच राहिले. वडिलांपासून ही जमीन त्यांना अन्न देत आली. या सगळ्यांच्या कुटुंबाचं या जमिनी नीट जतन केलं. आज मात्र आप्पाच्या शारीरिक दुर्बलतेमुळे आज आप्पाला ती जमीन विकावं लागत आहे. माझ्याकडून कष्ट होत नाही, ती विकून आलेला पैसा मी जवळ ठेवीन आणि आभाळातून जोपर्यंत यमदूत येणार नाही तोपर्यंत मी माझं गुजराण करेन. आयुष्याचा हा अखेरचा काळ एखाद्या तीर्थयात्रेला जाऊन घालवीन. माझे काळे आई, माझी आई, तू मला माफ कर. तुला विकून माझे हे म्हातारे पोट मी जाळू पाहत आहे, याबद्दल मला क्षमा कर. कसेही झाले, मी कितीही कारण सांगितली तरी मला ठाऊक आहे, मी मात्र आज कृतज्ञ झाला होय.
सरत्या काळी तुला दुसऱ्याच्या घरी धाडण्याचं हे पाप कर्म आज माझ्या हातून होत आहे. मी खरोखर कृतज्ञ आहे. मी आईशी विश्वासघात केलेला आहे. मी आईशी प्रामाणिक राहिलेलो नाही आणि म्हणून या काळ्या आईबद्दल या आपाला मी कृतज्ञ झालेला आहो. आईशी विश्वासघात केलेला आहे अशी भावना त्याच्या मनात आली. ते विचार करू लागले. अंतर्नावर पडून सकाळ झाली आणि इकडे सुदामदाजी पैशाचा कमरेला कसा बांधून बैलगाडी घेऊन बैलांना सजवून नटवून डोक्यावर फेटा बांधून आज मात्र हसीने खुशीने तो आपाच्या घरी सकाळीच येऊन उभा राहिला. आज त्याला आनंद झाला होता की वाडवडिलांची थोडीशी जमीन सुदामदाजीकडे होती आणि अजून त्याच्यामध्ये नवीन भर टाकीत असल्यामुळे पोराबाळांना आनंदाने आपलं आयुष्य पुढे जगता येईल या आनंदाने सुदामदाजी फार आनंदामध्ये होता. बैल गाडी घेऊन बैलांना सजवून तो आप्पाच्या दारापुढे सकाळीच येऊन उभा राहिला. त्यांनी कासरा खाली सोडला आणि उडी घेतली बैलबंडीतून आणि मोठ्याने आवाज दिला, हा चला आप्पाजी पंत. पण आप्पाचे दार अजून बंद होते. रात्री झोपलेले आप्पा अजून जागेच झाले नव्हते. शेजारी त्यांचे भाऊबंद आप्पाचे राहत होते. त्याच्या भावाची मुलं होती. तो आपला सकाळी दात घासत उभा होता आणि हा सुदामदाजी आलेला आहे हे त्याला दिसलं. या सुदामदाजीची त्याला चीड आली आणि तो तिथल्या तिथेच तो चिडला, बडबडला. थेरड्यानं जमीन विकली ती परक्या कुणब्याला. जणू भावकी मेली होती. याला मरण नीट येणार नाही. हा गुरासारखा ओरडून मरेल. अरे सरत्या काळी पाणी पाजणारा मीच होतो. हे तो सुदाम्या पाजणार नाही, मीच पाणी पाहिजे. अशा प्रकारे तो या आपाचा जो भावाचा मुलगा होता, जो दात घासत समोर उभा होता, त्यांनी अशा प्रकारे आपाबद्दल वाईट शब्दाचा वापर केला आणि जमीन विकायची होती तर मलाच का दिली नाही, इतरांना का दिली, अशा प्रकारची एक भावना त्यांनी व्यक्त केली. आणि इकडे मात्र आपाचे दार बंद होते. आपाच्या दारावर सुदामदाजींनी थाप दिली आणि म्हणाले, अजून निजलाय काय पंत, उठा उठा, गाडी झुपून आलो मी. पण मात्र आतमध्ये कुठलीही हालचाल झाली नाही. मग या सुदामदाजींनी तोंडातला पाना जे तोंडामध्ये पान होतं हे पान थुकून टाकलं आणि मोकळ्या तोंडाने जोराने हाका मारू लागला. पण तरी मात्र दार उघडलं नव्हतं. तेव्हा बैलाचा कासरा धरून उभा असलेला या सुदामदाजीचा मुलगा म्हणाला, अरे म्हाताऱ्याला काय झालं. आणि तो पोरगा असा म्हणाल्याबरोबर सगळ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की म्हातारा कदाचित खचकला तर नाही, म्हातारा वर तर नाही गेला, म्हाताऱ्याचा मृत्यू तर नाही झाला. आणि तो मुलगा आला आणि आपल्या सुदामदाजीला म्हणाला, बघा तरी कवाड उचलू का, कवाड काढू का, असं तो म्हणाला. त्याच्या सुदामदाजीने त्याला मनाई केली, अरे आपण स्वतः त्यांचं दार उघडायचं नाही, त्यांच्या जवळच्याला कोणीतरी बोलवायचं तरच आपण दार उघडू, असं म्हणून समोरच त्यांच्या भावाबंदकीमधला तो उभा होता. त्यांच्याकडे तो गेला, अरे ए बाबा बाहेर ये, तुझ्या आपाला काय झालं बघ. तो हाकेला उत्तर देत नाही असं त्याला म्हणाला. असं म्हटल्याबरोबर जो त्या आपाच्या भावाचा जो मुलगा होता त्याला आपाच्या मरण्याच्या शंकेने आनंद झाला. त्याला असं वाटायला लागलं की आता आपाची इस्टेट आपलीच होणार, असा त्याला एक विचार त्याच्या मनात आला आणि तो एकदम हरकून गेला. त्याला आनंद झाला. परंतु आपल्या चेहऱ्यावर मात्र मुखवटा त्यांनी धारण करून दार उचलण्यासाठी
तो खटपट करू लागला. दार काढण्यासाठी सगळे सुदामदाजी आणि आपाच्या भावाचा मुलगा हे सगळे प्रयत्न करू लागले. आणि काय झाले, एकाएकी एकदम आतून लावलेली कडी खाडकन वाजली आणि दार सताड उघडले. आणि समोर एकदम म्हातारे आपा दारात उभे राहिले आणि म्हणाले, माझी जमीन विकायची नाही, तू चालता हो सुदामा. हे म्हटल्याबरोबर एकदम सुदामदाजी पावचळला, एकदम गोंधळला की काय झालं आता आपल्याला. हे कालपर्यंत आपण स्वतःहून मला जमीन विकायची आणि आज खरेदी पत्राला जायचं सांगितलं होतं आणि आता मात्र आपा एक वेगळेच बोलतात. हे आपाचे शब्द ऐकल्याबरोबर एकदम सुदामदाजी चौताळला, भावचळला आणि म्हणाला, हो म्हणालो होतो, आपा म्हणतात. आणि आपा थरथर कापू लागले. पुन्हा हातपाय थरथर कापत आपा पुन्हा ओरडले, पण आता मीच नाही म्हणतोय, पण मी तयारी केली, व्याजाना रुपये आणले दुसऱ्याकडचे आणि तुम्ही दिलेला शब्द फिरवता, असं सुदामदाजी आपाला म्हणाले. अरे जा, शब्दाच्या दिला शब्द पाळायला कुठं काय आता सत्ययुग लावून गेला आहे. माझी जमीन मला विकायची नाही, ठामपणे आता आपा सुदामदाजीला म्हणायला लागले. त्यावर सुदामाचा पोरगा जरा मगरुरीने बोलला आपाला आणि काय म्हणतो आपाला बघा, अरे कुणासाठी राखतोय जमीन आता, कुठं 10 पोरं बाळ खायची आहेत तुझी, मरायला टेकलास आणि कशाला तुला ही आशा. अरे होय होय, मरायला टेकलो म्हणून मी कृतज्ञ हो, मरायला टेकलास म्हणून का तू आई दुसऱ्याला विकशील. अरे मी कसाही नाही, मी माझी जमीन विकणार नाही, गुरढोरं विकणार नाही, जमीन पडून राहील, माझी जनावरं माझ्या दावणीला मरतील, तू जा चालता हो, असं आपा त्या सुदामदाजीला आणि त्याच्या मुलाला ठणकावून सांगू लागले. आणि एकदम पुन्हा घरात गेले आणि धाडकन कावड लावून घेतलं. आणि मग मात्र खऱ्या अर्थाने काळी आईबद्दल जे आपा कृतज्ञ होणार होते, काळी आईशी विश्वासघात करणार होते, आता मात्र आपांनी मोठ्या हिमतीने सुदामदाजीला आणि त्याच्या मुलाला परतवून लावलं, दार लावलं. आणि काही दिवसांनी आकाशमध्ये ढग भरून आले, वारा व्हायला लागला आणि जिकडे तिकडे पहिला पाऊस पडायला सुरुवात झाली. टपोऱ्या थेंबांनी जमिनीवर तिरकस उड्या घेतल्या, धुळीवर त्याचा टपटप आवाज झाला, काळे करडे ठिपके उठले, मातीचा खमंग सुगंध दरवळू लागला. अंग आकडून आई शेजारी उभे असलेले आपाच्या गाईचे वासरू कान उभारून इकडे तिकडे पाहू लागले, फेंगड्या पायांनी धावू लागले, पावसात पळत ओसरीवर चढले आणि हळूच आपाच्या पाशी जाऊन उभे राहिले. अंगाभोवती घोंगडी लपेटून बसलेले आप्पा वरुणाची ही कृपा भरल्या डोळ्यांनी पाहत होते. त्यांना आनंद झाला होता की पाऊस पडला. त्याने वासराला जवळ घेतलं आणि म्हणाले, पाऊस आला बेटा, आता आळशासारखं बसून भागणार नाही, कामाला लागलं पाहिजे. तर या कथेतून असं आपाचं हे काळ्या आईवरचं प्रेम, मी काळ्या आईशी बेईमानी करणार नाही, तिच्याशी कृतज्ञ होणार नाही, माझ्या संपूर्ण कुटुंबाला दाना देणारी ही आमची आई, या हे आईच, काळ्या आईच जे काही एकनिष्ठ प्रेम, त्या प्रेमाची ही निष्ठा या आपाच्या रूपाने या कथेतून व्यंकटेश माडगुळकर यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच शेतकरी आपल्या शेतावर, आपल्या प्राण्यांवर, आपल्या जनावरांवर किती अतूट प्रेम करतो, एकनिष्ठ प्रेम करतो, हे प्रेमाचं आगळं वेगळं वर्णन, चित्रण या कथेतून कथाकारांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखरच ही कथा आपल्या मनाला कुठेतरी एक अंतःकरणाला पाझर फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर आपाच्या रूपाने परत या शेतकऱ्याच्या वेदनेला उजाळा या कथेतून मिळालेला आपणास दिसून येतो. धन्यवाद.